1 2 3 नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या पुरा भागात मी विनय घाडिवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर गेले कित्येक दिवसांपासून तुमच्या कमेंट्स होत्या की 1 लाख सबस्क्रायबर होऊन आता महिने 2 महिने झाले तरी पण सेलिब्रेशन झालेलं नाही आहे. त्याचबरोबर तुमचं सिल्वर प्ले बटन कधी येणार, तर या सगळ्या कमेंट आहेत तुमच्या बरेच दिवसांपासून. तर आज खास त्यासाठीच आलो आहे, कारण इतके दिवसांनी आता हे आपलं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. बाबल्याला अजून तसं माहीत नाही आहे, येणार आता माहीत आहे, अजून हिला आता माहीत नाही. आणि आज नेमकं हे ओपन करायचं कारण म्हणजे 10 दिवस झाले येऊन, पण आज नेमकं ओपन करायचं कारण म्हणजे आज माझे सगळे मुंबईतले मित्र आले आहेत आणि त्यांना घेऊन आता नारिंगरात आलो आहे. त्यांना गाव बघायचं होतं बरेच दिवसांपासून आणि बाबू आणि काका वगैरे सगळ्यांनाच भेटायचं होतं. तर त्यांना त्याच निमित्ताने याचं पण ओपनिंग करता येईल म्हणून आज आपण आलो आहोत इथे. आता आज त्यांचे तर सगळे गजाली चालू आहेत, तर आता थंय जाऊन आता या ओपन करूया. चला, ही बघा सगळी आपली मुंबईची फलटण इलेली आहे. बघा, ही गुजराती बहीण, ही वकील बाई, ही मोमोजवाली बाई आणि ह्यो तर आपल्याक माहितीच आहे दाढीवाला बाबा. आणि जगो काय, अरे बघा याका अजून काय पोरग्या मिळालेला नाही. दुसरा बघलेला. चला अरे या इलेला आता आपला फायनल. काका काय काका स्वप्न बघाय काय काय युट्यूबवरती कोणी विचारलं तर हा यांची पण लग्न झालेली नाही. ठीक आहे वेडी आहे का? तुम्हाला सर्वांना बोल तुम्हाला सर्वांना सांगते, आमची पोरगी आहे, वकील आहे. जर कोण कोकणी पोरगा वगैरे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट. हिच्यासाठी कोकण असतं गुजराती ते सांगितलंच नाही. मी माझं सांगू. आणि ह्या गुजराती आता ह्याच्यासाठी कोकण असतं गुजराती एका कोकणवालो पण होय, गुजराती पण होय, म्हणून कोकण असतं गुजराती एका होय. कळवा कॉन्टॅक्ट मी. कळवा नाही, दिव्याक राहता या कापायचं काय विषयच नाही बाय. चुकून याच्यात मिळालं तर चांदी झाली ना तुझी. अरे भलतेच झालं. प्रोफेशनल ड्रायव्हर हवा. हो या बघा, या बटन बोललं आमचा इला नाही अजून काय मग सांगायचं कधी बरे तुमका ह्याचा बर्थडे वाटलो. सरप्राईज देऊच्यासाठी छोटीशी गंमत. हेतो बर्थडे माझा बर्थडे नाही, माझा बर्थडे ऑगस्ट मध्ये असतो. मला ऑगस्ट मध्ये काम करायला आम्ही मागे उभे राहतो. फॉर्म भरलेलो अजून नाही वेळा का म्हणूच्या पुढचा मंत्र किती माहिती आहे? थांबा, मंत्र म्हणा पण वर फॅन चालू आहे. 1 लाख झाले मंत्रासाठी म्हणा. हिचा एक भाऊ वेगळा आहे असा नाही. मी काय बोलते बघ, 1 लाख झाले लवकरच झाला. काका मी मंत्र म्हणतो. मंत्र हे मंत्र म्हणजे याला संस्कृत देवे म्हणतात. देवे म्हणजे काय, जे देवेत ना दैवत, त्यांचे आशीर्वाद आहेत या मंत्रात. अरे वो चियर गर्ल,
पेमेंट अरे मी भटजी आहे वेडे आहे तुम्ही मंत्र नाही येता. अण्णा आले. हे ना आपण मंत्र का म्हणतोय तर हे युट्यूबचे चॅनल आता तुम्हाला तर सगळं माहिती आहे तर ह्याचीच छान त्यांची प्रगती होते हा त्याच्यासाठी हे मंत्र म्हणतोय याला संस्कृतमध्ये देवे म्हणतात देवे देवे म्हणजे असं की जे सगळे देव आहेत ना तर त्या सगळ्या देवांचे आशीर्वाद एकाच मंत्रामध्ये दिलेले असतात आता बोल सर्व देवी भाऊ. करेक्ट असं असतं तर ते मी म्हणजे एवढं म्हणतो. शॉर्टकट आधी म्हणू दे आता, थांब. आयुष्यात ना कधीतरी तोंड तुझं बंद करायची तोंड तुझं बंद करायची तुझं ते मुखकमल आहे ना मुखकमल त्याला कधीतरी आळा घाल हा आता बोल. तो आता कुठे गेला? हो डायलॉग जगे होतो जगे हा कुठे गेला? त्याच्यात कळणार नाही. हा बघा हात तुझ्या घ्या. आला ए, तू भूक लागली अरे वा. आला हो गाराणा सुरू तुमचा. करतो मी श्री गणेशाय नमः हरि ओम गणानां गणपतिं गवामहे कविं कवीना नमो भमस्रावस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पदान् शृण्वन्नो दिव्य सिद्धसाधनम् ओम नमो महादेव्यो नमो अर्भगेभ्यो नमः युवभ्यो नमः आशितेभ्यः यजामदेवान्यतिशक्नवा मम जाय साशंसमा वृक्षदेवाः ओ मम तु न परिजमावसरः मम तु वातो अपावृषणवाना शिशदमिन्द्रात् पर्वता इव न सन्नो विश्वे वरिवस्यन्तु देवाः ॐ गता ते अग्नियन्त आयोर्दोदाशीर्वादे विराचुणाः उभयत्तु केतन एतदा निरुतस्सामृण्यन्त देवाः ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नते हनाकं महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम परा शुभ्रा अयासो यव्यासात् हरण्येवमूर्तो विभिक्षु नरो दसि अपनुदन्त गोरा जुषत प्रतं सख्याय देवाः त्वेराय इंद्रतो शतमा प्रणेतारः कस्यचिद्रुतायो हो तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. बरोबर बोलला काय बाबू बाबू ब्लॉग 5 मिनिटाचं बोललोस मंत्र 10 मिनिटाचं झालं. हा हे पण भरपूर आशीर्वाद आहेत तुमच्या सगळ्या टीमला. खूप आशीर्वाद आहेत खूप आशीर्वाद आहेत. एवढ्याला बघून बोला. एवढं पाठांतर ए, करतो. मला विचार प्रत्येक मी काय बोलतो एवढं आता एवढं पाठांतर आहे तुझं मंत्र वगैरे 12चा पाढा म्हण म्हणला तर पाहिजे तुला आम्ही कट करणार म्हणलं तर कट करणार. गाराना आता गाराना होकच वया. देव महाराजा गांगेश्वर महाराजा कटकरी शक्ती आकार पूर्वी पाहुण्या महाराजा होय महाराजा. आता बटन मिळालेला असा आपल्या बटनाचं आपलं उद्घाटन करतो याची खबरदारी घे. जा काय होय महाराजा. असा यापासून बाजू कुठं पूर्णपणे आज घरच्या खांद्यावर असं गांगेश्वरचा एक मध्ये एक गण माणसं होय महाराजा. एक मध्ये एक गण घेऊन जे काय तत्वात दैवता निवडले ते पूर्णपणे मोकळे होऊन ते काय मागील महाराज काय चालू झाले ते एक मध्ये एक गणी घेऊन दुसरा पण सांभाळ केलं चांगल्या प्रकारे सांभाळ कर. त्याचप्रमाणे बाबा 1 लाख झाले तर 10 लाख होतं त्या 10 लाखात होऊसाठी लवकरात लवकर होऊ का याची खबरदारी घे आणि हाताबाहेर पण सांभाळ करून राखण दाखवलेला सुखी ठेव महाराजा. होय महाराजा. 1 2 3 बघितलं ते बघ तसं लक्षात नाही. तिला समोर बघायला सांग. यांच्याकडे बघा यांच्याकडे तू डान्स त्या बटनापेक्षा डान्स बघणं जास्त. मी काय बोलतो तू जाऊन असं तकडे तू चल चल तू ते कर चल छान होईल. पेमेंट दिलं तेवढं तरी नाचा. पेमेंट थोडं जास्त आहे. आता जेवण नाही भेटणार आता. 1 2 3 आम्ही चांगले जेवण थांबलाच अरे असं करायला तुम्हाला किती वेळ होता. बस झालं आता तेवढ्यासाठी रात्रीला आले. काय हो ह्यो बया हा ह्याच्यात नीट दिसतंय आता. म्हणजे छान आहे. छान. हा आणि महत्वाची झालेल्या गोष्ट प्रगतीला हे खूप- चॅनल चालू करण्यासाठी ज्यांनी मला जास्त पाठिंबा दिलाय ती कधी व्हिडिओत नसते
आई. हा, तर आईला पहिलं जरा गुजरातीमध्ये भाषण करतो माईक दिलाय तुला बोल. आणि नंतर आपले सगळी मोठी आपली टीम या सध्या दिवसा गायब झालेला. तर बिझनेस मध्ये बिझी आहे त्याच्या. केक कापताना करायचं होतं. काय अरे हा, अजून केक कापायचं बाकी आहे. अरे म्हणजे हे खायचं तिच्या बरोबर लक्षात असतं. फोन करून दिली तिने. बरोबर. मला एक केक कापताना करायचं होतं. बघ आता काय ते काय माहितीये काय माहिती आहे हा, हे तुमची ते ही YouTubeचं- पोच पावती आहे तुमची. कसा वाटला तू? तुमच्या मेहनतीची पोच भारी पावती आहे. भारी म्हणजे किती भारी? भारी म्हणजे लय भारी. मग आमका पार्टी करा आज. हा मुद्द्याची गोष्ट. पार्टी माझं नाव. काय कापतास पार्टी काय? आमचं देणार आहे स्पॉन्सर इथे. पार्टीचं कापताच काय विचारलं? कापतास काय विचारलं? की तुम्ही काय तुमच्यावर देताला? आता काय तुम्ही काय देताला असतं? काय कापताला भटजी का विचारतात काय कापतात? पण ह्यालाच कापा धरून. नाही नाही तर आपण शाकाहारी. मोदक मोदक मोदक. कसले तुपातले तुपातले तांदूळ मोदक. तूप. भारी म्हणजे काय? काय म्हणजे काय बोल काहीतरी. आता काय बोलणार. इंटरव्ह्यू घेतो तुझ्याकडे. हे ते तुझे आपले म्हणतात काय होतात ते खुशीचे आसू ते दिसू दे जरा व्हिडिओ. म्हणजे आता एवढ्या इला तर काय कसं वाटतं? बोलता? कसं वाटतं? भारी वाटतं खूप भारी हे वाटतं. चल तुमच्या सगळ्यांचा प्रेम असाच राहू दे. इंग्लिश मीडियम मध्ये तुम्ही राहून केलं काय? कॉंग्रॅच्युलेशन पण येत नाही त्याला. हे चाललंय तुझा ब्लॉग त्याच्यामध्ये तू केक काप ना. हा गाणं कोण म्हणणार? तू. Nonsense. गाणं म्हणणार नाही मग काय उपयोग. Congratulations and celebrations. पुढचं आता आम्हाला येत नाही. विनूचा चॅनल असाच वाढू दे आणि सगळे मिळून सगळे एकत्र राहू. बस टॅलेंट संपला. हा हे किती छान वाटते. वाव. काकांनो घेवा हो. घेवा थोडासा. हो भरवतात काक. लाजतात लाजतात ना लाजतात. ए, लाजतात लाजतात. अरे थोडासा घेवा. नाही काकीच बरोबर. काकीच भरवताना. आणि हे बिट्टूचे पप्पा नाही दाखवले. बिट्टू बाहेर येतात बिट्टू, हा. त्याच्यात. हे बघा बिट्टूचे पप्पा आणि ही बिट्टूची व्हायरल मम्मी. मामी हा. डान्स करणारी. आईच्या नाकाक लागलं. डान्स करणारी मामी. अगं ते गाणं म्हणायचं ना. ते मस्त Thank you, thank you, नाचायचं thank तू. you. ते तू नाचल्याबद्दल हा. तुला बरोबर भारी हा. अभिनंदन. डिश आहे ना डिश. सगळंच खातो का? धन्यवाद. काका थोडंसं खातो. लय गेलं. हात कापतात. टेस्ट बघितलं काय? मला कळलं असा. अभिनंदन. अगडे अगडे पुढे पुढे. अरे प्रतीक्षा. हे लाल लाल कलर कलर केकचा. हे कोणाचं? पहिले स्वतः खाऊन घेते बघ. ती बघ. प्रतीक्षा देतो त्याच्यासाठी हिला. अरे यांना दाखवलंच नाही. जी यांचा जाजी. जिजू जिजू जी. लग्नाचा व्हिडिओ यांचा अपलोड झालेला आहे. प्रतीक्षाचं थांब लग्न. ना, ए. हे प्रतीक्षाचे मिस्टर. व्हिडिओ आय बटन मध्ये मिळेल. हे आमचं खर्चो कार्यक्रम असला की- हे. अय्ये पहिला आता त्या एवढी माणसं गायब आहेत, त्यांचा सगळ्यांचा सांग. हा. आता ठीक. वाजलेत रात्रीचे 10. हे का ह्या कसा बसा इला. हा तर पुष्पा येऊक नाही आणि नाना पण येऊक नाही, कारण नानांच्या घराकडे जरा प्रॉब्लेम Problem आहे, आहे. त्यामुळे नाना येऊक नाही. त्यामुळे पकडे. फक्त आम्ही तिघच जण आहोत. आणि नंतर कार्यक्रम करून झालो तर ही सगळी मंडळी पुष्पाचं गायब मूड असतात. झोपेतलं बा. पुष्पा जरा झोपेत असत त्या. ते का उद्या सकाळी अभिनंदन विनू. हे तुला तुझे 1 लाख सबस्क्रायबर झाले म्हणून हे तुला सिल्वर बटन मिळालेलं आहे. म्हणजे मी आवर्जून सांगेन की याने ज्यावेळी जो सुरुवातीला चॅनल चालू केलेला त्यावेळी मी त्याचा सक्का मामा आहे, तरी पण त्याचं मी अशी थट्टा करत होतो, काय हे नको ते केलं ते केलं. पण आज त्याला हे जे अगदी चांगला सन्मान त्याचा झालेला आहे. आणि मी त्यावेळी बोललेले शब्द आता मागे घेतो, जाहीरपणे मागे घेतो, की त्याचा हा एवढा मोठा त्यांच्या पूर्ण टीमचा कोकण त्याच्याबरोबर जे पुनग्या, मी तिच्या भाषेत बोलतो, तिचं नाव पूनम आहे, पण पुनग्या, बाबू, विनू, तो नंदन, पुष्पा तर आता नाहीच आहे, पण ती पुष्पाचं नाव आणि त्याच्यासोबत असणारे सर्व
या सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मला मनापासून मी सांगतो मामा या नात्याने की मला भरून आला हा क्षण त्याच्यासाठी. बस एवढंच सांगेन. मला वाटलं रडायला बिडायला लागली मला काय. रडला मी पाहिलंच नाही तुम्ही चालू करून दिलाय का नाही ते. कोण नाही कोणचं नाही घ्या लोणचं हा, मग जेवण तू नक्की कुठले म्हणतोय हा विषय. वाढलंच नाही तर आवडलं कसं आवडतं. असं म्हटलात. कानपूरला येण्याची वेळ जरा गडबड आहे. तुका समजता मालवणी गडबड नाही कानाची. कान माझे शार्प आहेत पण जवळचा जरा कमी येत ऐका. हे तुम्हाला एक जोक माहिती आहे. शिगम्यात एक जोक झाला माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ कॉलवर होतात ना. तुझी गाडीची चावी माझ्याकडे आहे. हो हो. कुठचा झालेला त्या पावसाने- होय तो का आता चावी विसरून आलाय. मी नाही विसरू. तो बाईकचा ना, बाईक विसरून आला. बाईक विसरून आला तेव्हा विचार करा. त्यावर ना त्या पोरीनं अंदाज केल्यान की हो माका विसरान येतो लो. मग काय कॅन्सल झालं यांचा प्रकरण कॅन्सल का कॅन्सर इंटरेस्ट नाही इंटरेस्ट नाही ना दुसरा झाला कबूलचा. ता फुल मालवणीचा एकदम प्रॉपर. कबूल कबूल सांग फक्त. हा मग कॅन्सल कसं झालं. पहिला वाला कबूल होता तू कॅन्सल केलं. तुझी चुकी आहे. ता तयार आत्ता गुडघ्याक बाशीन बांधा. आपण दुसरं बघू. तुका ना पसंत झाला त्याका मी काय करू. तुमका डायरेक्ट पत्रिका देणार आहे? हो म्हणजे ह्याचे नाही, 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 तुम्ही एक पोरग्या तरी बघून द्यावा त्याका. छे तुझं लग्न करू कोण तयार मान्यच नाही होत. सांगा पार्टी नको हा. हो काका तू मोबाईल ठेवा ना. कशाला मोबाईल बघताय सारखा ढवळत. काकाला विचार जेवण कसं झालं. कसं झालं. तूप वाढते का तूप. हा तेच तुला सांगणार होतो. काका तेव्हा कसं खोटं बोलतील. तो काका म्हणत जेवण कसं आलं? तो म्हणत असं तो म्हणत असं माझे केचूक लागलो. जेवण मस्त. मस्त हा फोटो मारते कोण हा कोण फोटो नाही मारत तू. माका माहिती व्हिडिओ कॉल चालू होतो. होय होय ते लावल्या ना ते का उचलल्या नाही नाही ह्या काय इलो फोन समोरून. चालेल का त्यानं बस बस ह्या काय व्हिडिओ कॉल इलो समोरून. होय होय दाखवत नाही कोणाचं तो सांगत नाही हा. हे बघ केमचो मज्जा माचू वाली तुझ्यापेक्षा लहान आहे तो. काय संबंध काय तुम्ही पण नावाने लहान नसाल, मोठे. नसाल. नसल नाही पोगत आहे. हे लय मोठी पदवी होते. अरे माका सगळे दादा काका मामाच करून टाकले नाही या युट्यूब वाल्यांनी. एवढ्या पॉवर सुद्धा माका मामाच म्हणतोय. मग घुसा हो काय त्या हा मग घुसाव. त्या मोबाईल मध्ये घुसा. बुधवारी होय. मोठ्याने विचार मग आम्ही थांबायचं का. थांबायचं म्हणजे भूत बघायला. भूत दाखवायला. हो आहे जिवंत भूत आहे. तरी पण तुम्ही बाहेर पडल्यावर बाकीचे भूतं लागतील ना. मग काय मेलेली भूत असतं की जिवंत भूत किती दाखवू. आम्ही काय 12 भूतच बसलोय ते. हो ते असं का हे मला वेगळंच वाटतं तुमचं ते काय ते. कोकणातलं बोलायसारखं दोन प्रयत्न करतो. काय गेलंस अकडे गेलंस काय तकडे गेलंस काय हे का कोकणात म्हणतो. भूत वगैरे काय नसतं. कोणी सांगितलं. आणि आम्ही दाखवलं खरोखर तू देवाला मानतो. या अशा काकांपायी भूता पळाली होत. भूत आहेत. हेंका नाही काय हे काकानीच भूत आता नाहीत करून तुम्ही कुठे आहेत भूत करू लागले. अँड सेलिब्रेशन्स पुढचं आता आम्हाला येत नाही. विनूचा चॅनल असाच वाढू दे आणि सगळे मिळून सगळे एकत्र राहू.